नाशिक धुळे जळगाव नंदुरबार आणि अहमदनगर या पाच जिल्ह्यात एकाच वेळी प्रसारित होणारी अग्रगण्य वृत्त आहे उत्तर महाराष्ट्र टाइम्स नगरिकांच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची निमगाव कोराळे गावात काम करताना नेहमी समाजहिताची भूमिका घेऊन उद्योजक राजेंद्र गाडेकर यांनी जे काम केले त्या कामामुळे निमगाव परिवर्तन पॅनलचा विजय निश्चित असल्याचं मत ठकाजी जगताप यांनी व्यक्त केलंय. रोजगार बेरोजगार तरुणांसाठी पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक मदत केल्यामुळे अनेकांना रोजगार मिळालाय. महसूल मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रेरणेतून सर्वसामान्य माणसाला वेळप्रसंगी माफक दरात मंगल कार्यालय उपलब्ध करून देऊन मोठा आर्थिक हातभार लावला आहे. त्याबरोबरच अनेकांच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे निमगाव परिवर्तन पॅनलचे सरपंचपदाचे उमेदवार राजेंद्र गाडेकर यांचा विजय निश्चित असून पॅनलचे सर्व सदस्य हे मोठ्या मतदानाने विजय होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. याप्रसंगी कैलास गाडेकर चांगदेव जगताप वाल्मिक गाडेकर आदींसह विविध कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी ठकाजी जगताप निमगाव ग्रामस्थातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आजपर्यंत आपल्या गावासाठी ज्या घराण्याने माने आमचे वडील समान सीतारामभाऊ गाडेकर व त्यांचे चिरंजीव राजभाऊ गाडेकर यांनी गावासाठी जे विकास कार्य केलेलं आहे आणि हे बऱ्याच विघ्न संतोषी लोकांना बघलं जात नाही. तर राजूभाऊविषयी सांगायचं झालं तर मंगल कार्यामध्ये गोरगरीब जनतेसाठी काहींना 50% तर काहीला मोफत सुविधा दिली जाते. कुणाच्या दहाव्याचा तेराव्याचा कार्यक्रम असला तरी ते स्वतः उभं राहून अन्नाचा खर्च स्वतःच्या खिशातून घालतात. अशा व्यक्तीला बदनाम करायचा जे कोणी प्रयत्न करत असेल त्यांना माझा सवाल आहे का देशाचं पूर्ण अर्थकारण हे दारूवरच चालतं. एवढा मोठा टॅक्स सरकारला फक्त दारूच्या माध्यमातून मिळतो आणि व्यवसाय करणं हा काही गुन्हा नाही आणि म्हणून कुठंतरी चुकीच्या गोष्टीचा प्रचार करून मतदानाची कृपया भूल करू नये आणि मतदारांनी त्या भूल थापायला बोलू पडले. माने राजूभाऊ यांचा स्वभाव सगळ्या गावाला सिळत आहे. राजूभाऊ सरपंच झाले म्हणजे गावातील प्रत्येक नागरिक सरपंच होणार आहे आणि म्हणून माझी विनंती आहे सर्वांनी की ह्यावेळेस आपल्याला असा नवीन कोरी पाटी चेहरा का ज्यांनी कुठल्याही प्रकारचा गावाच्या या राजकारणामध्ये भ्रष्टाचार केला नाही अशा व्यक्तीला तुम्ही निवडून द्यावं. माननीय राजूभाऊ गाडेकर यांनी आपल्या श्रद्धा शबरी पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक गरजवंतांना कर्ज देऊन उद्योगधंद्याला लावलेले आहे. गावातील बरीच सुशिक्षित बेरोजगारांना त्यांनी बँकेतून पतसहाय्य उपलब्ध करून त्यांना मार्गदर्शन आणि त्यांचे कुटुंब सुखी केले आहे. आणि ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्यसुद्धा त्यांनी खूप मोठमोठे कार्य केलेले आहे. मित्रांनो, मी पुन्हा एक वार सरांना विनंती करतो का आजही जर तुम्हाला गावाचा विकास पाहिजे असेल तर त्यांनी जे पुढं व्हिजन दिलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे गावामध्ये आम्ही अद्ययावत दर्जाची दाहिनी इलेक्ट्रिक दाहिनी जिथे शव जाळलं जातं आज सरपण निसर्गाची तोड होते आणि प्रत्येक व्यक्तीला मृत्यूचा झाल्यानंतरची समस्या निर्माण होते की गावातील पहिलं प्रथम आम्ही इलेक्ट्रिक दाहिनी तिथं उच्च दर्जाशी बांधणार आणि 3 मिनिटात तुमच्या हातामध्ये या सगळ्या विधी तिथं केला जाईल. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी का गावामध्ये अतिशय उच्च दर्जाचं सोलर सिस्टीम बसवणार आहे आणि संपूर्ण गावाला मोफत लाईट त्याच्या माध्यमातून पुरवली जाणार आहे. त्याच्यानंतर गावामध्ये जे गरजवंत आहे आजारी कुठलाही प्रकारचा आजार असेल त्याच्यासामी एक अतिदक्षता विभाग आमच्या राजूभाऊच्या नेतृत्वाखाली सुरू करणार. तुम्ही फक्त आम्हाला त्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि बाकीच्या सर्व सुविधा त्याला आमच्या या चॅनलच्या द्वारे पुरवल्या जातील. तसेच मित्रांनो, गावामध्ये अद्ययावत दर्जाचं हॉस्पिटल असेल तिथं कधी डॉक्टर मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी दर आठवड्यातून एकदा सिव्हिल सर्जन येऊन त्या ठिकाणी आपल्या गावातील रुग्णाची तपासणी केली जाणार आहे व त्यांना औषधोपचार दिला जाणार आहे. हे करत असताना गावासाठी पिण्याच्या पाण्याचा सर्वात अत्यंत ज्वलंत प्रश्न लिमशिर्डी असो चारीवर असो या सर्वांसाठी राजूभाऊनी ध्यास घेतलेला आहे की मी गावाला 24 तास पाणी देणार. त्याच्यामध्ये फिल्टर पाणी आम्ही सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास फिल्टर पाणी पिण्याचं देणार. आंघोळीचं पाणी गरम पाणी सकाळी येणार आणि त्याच्यानंतर
गावातील प्रत्येक चौकात चौकामध्ये आम्ही पाण्याच्या टाक्या बांधून तिथं महिलांसाठी 24 तास कपडे धुणे भांडे धुण्याची व्यवस्था करणार आहे. उत्तर महाराष्ट्र टाइम्स साठी किशोर पाटील, श्रीद्री.